सेन्सरिका फूड चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत। आणि आज आपण पावट्यापासून झटपट होणारी तसेच रात्रीच्या जेवणासाठी झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। चला तर मग सुरू करूया। त्यासाठी गॅसवर मी कुकर ठेवला आहे आणि त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल छान गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे जिरे मोहरी। त्यानंतर खडे मसाले, त्यामध्ये मी घेतला आहे दालचिनी, तेजपान, काळी मिरी आणि लवंगा। त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, उभा कापून घेतलेला कांदा, तो छान परतवून घेऊया। 1 ते 2 मिनिटे आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे। त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो, तो सुद्धा मी उभा कापून घेतला आहे। टोमॅटो सुद्धा आपल्याला थोडासा मऊसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे। टोमॅटो छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता एक एक साहित्य ॲड करूया। तर इथे मी घेतला आहे ठेचलेला लसूण, तो आपण थोडासा परतून घ्यायचा आहे। तुम्ही इथे आल्या लसणाची पेस्ट सुद्धा यूज करू शकता। त्यानंतर धने जिरे पूड, थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला किंवा घरगुती मसाला साधारणतः 1 चमचा, 1 चमचा आपण इथे लाल तिखट वापरला आहे। त्यानंतर कढीपत्ता, हे छान मिक्स करून घ्या। आपली फोडणी छान तयार होईल। त्यामध्ये आपण टाकूया पावटा, तो सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो लवकर शिजला जातो। त्यानंतर फ्लावर, बटाटा आणि गाजर इथे मी घेतला आहे आणि ते जरा मोठं कापून घ्यायचं, जेणेकरून ते दाताखाली आल्यानंतर छान लागतं। ते सुद्धा आपण यामध्ये परतून घ्यायचं आहे। स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा झटपट काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, कारण यामध्ये भरपूर भाज्या आहेत। तर यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी, त्यानंतर चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी आपण त्यामध्ये साखर टाकूया। तुम्ही गुळाचा वापर सुद्धा करू शकता। त्यानंतर मूठभर शेंगदाणे आपण इथे घेतले आहे आणि ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे। जर 1 वाटी तुमचा तांदूळ असेल तर 2 वाट्या इथे पाणी घ्यायचं आहे। ते हे छान मिक्स करा आणि त्यामध्ये धुतलेला तांदूळ आपण टाकून घेऊया। इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता। हे छान मिक्स करा आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला झाकण लावून कमीत कमी 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे। इंद्रायणी तांदूळ हा खूप लवकर शिजतो, म्हणून 2च शिट्ट्या करून इथे मी घेतल्या आहेत। तर तुम्ही बघू शकता आपला भात छान रेडी झाला आहे। यामध्ये भरपूर भाज्या असल्यामुळे पौष्टिक आहे आणि झटपट होणार आहे। स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करू शकता। मस्त एखादं रायतं बनवायचं किंवा कोशिंबीर बनवायची आणि त्याबरोबर हे तुम्ही सर्व करून घेऊ शकता। आता आपण हे सर्व करूया मस्त आवळ्याचं लोणचं, लिंबू आणि रायत्याबरोबर। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।